जे काही हवंय ते झी फाय ऍप वर पहा. झी फाय ऍप डाउनलोड करा आणि फ्री मध्ये पहा केव्हाही कुठेही. प्राजक्ता वहिनी मला बोलल्या, त्यांच्या मनात माझ्याबद्दल राग होता म्हणून आई चिडली. बरोबर, आई चिडली, माझं त्या घरात कसं होईल याचं टेन्शन तिला आलं म्हणून तिने घर जावयाचा मुद्दा काढला. बरोबर, आईने घर जावयाचा मुद्दा काढला म्हणून आलापची आई चिडली आणि त्यांनी साखरपुडा मोडला. चूक काय? आलापच्या आई असं म्हणाल्या की आपण या नात्याचा विचार करूया, त्यांनी साखरपुडा तोडलेला नाहीये बाळा. आणि आलापचे बाबा आले होते ना, तेही असंच म्हणाले की नातं पूर्णपणे तुटलेलं नाही. काका आलेले का? अगं त्यांच्या दृष्टीनं तर ते या नात्यासाठी ओके आहेत. पण बाबा आलापच्या आईचं काय? नात्याचा विचार करूया म्हणजे नातं संपलं असंच होतं ना रे? पण बाबा या सगळ्याचा अर्थ असा कसा? माझं त्या घरात जाणं टेन्शन फ्री असेल तर आईला प्रॉब्लेम नसेल. जर आईला प्रॉब्लेम नसेल तर ती घर जावयाचा मुद्दाच नाही काढणार. आणि तिने घर जावयाचा मुद्दाच नाही काढला तर आलाप आणि माझं लग्न होऊ शकतं. कारण आलापच्या आईला मग कसलाच प्रॉब्लेम नसेल. अगदी बरोबर. याचा अर्थ असा की या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन एकच आहे आणि ते म्हणजे तो इच्छाधारी मंत्र. करेक्ट. तो इच्छाधारी मंत्र जर तुझ्याकडे असेल तर आलापच्या घरी तुझं जाणं सेफ आहे. आणि म्हणूनच आपल्याला तो मंत्र लवकरात लवकर शोधला पाहिजे. बाबा मला सांग, एक कमान, नदी, त्या बाजूने जाणारा रस्ता आणि भग्न अवशेष, हे सगळं एकाच ठिकाणी असलेलं कुठलं गाव आहे? हे बघ, हे सगळं एकाच ठिकाणी असेल अशी गावं खूप असतील, पण जिथे आपल्या कुळातले लोक राहतात तिथेच तुला हा मंत्र मिळेल असं मला वाटतंय. त्यामुळे आपल्याला अशाच ठिकाणी जाऊन तो मंत्र शोधला पाहिजे. पण बाबा हे तू कशावरून सांगतोयस? अंदाजावरून. सध्या तरी आपल्याकडं तेच आहे ना, अंदाज बांधणं.